किती येईलस हैसर सांग माका मारू केलंस माझा जीव घेणारस अरे माका माहित होता तू येणार माझ्या मानगोटीवर बसा अरे अशा कित्येकांका गाडलंय अरे कित्येक मुर्दे परत उभे रावले पण मी त्यांका आडवे केलंय परत परत येशाल तर परत परत जीव घेन तुमचो अण्णा नाही कसंय मी तुझा जीव कोणी घेतल्या मी तू माकाच मारणारस अरे माझा कुणी काय वाकडा करू शकणार नाही ना तू ना ते पोलीस अरे तुझा मरण आत्महत्या म्हणान खपला तुझो प्रामाणिकपणा सगळा गेलो त्या पैशान वांगडा असो पाण्यावर तरंगत होतो लोक काय म्हणतात पाटणकरान पैसे खाल्ल्या सगळा गेला तुझ्या वांगडा आता गपराव नाहीतर तुका या बावडीच्या पाण्यात उतरवीन आठवताना किती पुरुष खोल असा 20 पुरुष खोल परत परत मारेन तुका पाण्यातून इलस तर परत मारेन सोडूच नाही बोल किती इलस हैसर माझा जीव घेऊ उघड तोंड उघड तू असो ऐकणार नाही किती इलस माका मारणारस त्याच्या आधी मीच तुका संपवतोय अण्णा अण्णा नको अण्णा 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 नको अण्णा अण्णा सोडा अण्णा अण्णा सोडा जीव गुदमरतो अण्णा असोच गुदमरत जीव तुका सोडणार नाही मी सारखो सारखो जीव घेईन तुझं अण्णा सोडा माई दत्ताभाऊ अरे अजून माई दत्ताभाऊ मेले अरे अजून तुझी जगण्याची लायकीच नव्हती तुका मरणच वाया अण्णा काय करतास याचा जगान काय उपयोग नाही मर अहो जीव जायत त्याचा सोडा ते का मर अण्णा सोडा ते का अहो दत्ता अरे बाई ढकलतील ते का अहो त्याची मान मान बघा त्याची अण्णा अण्णा सोडा चला आज चला सोडा सोडा हात तोडून तुझे बाजूक राहू चला आज चला बाजूक राहू पांडू नाही ते काम तू आहे सर माई अण्णा मारतले जीव घेतील अरे काय नाही करूचे आम्ही हसव ना काय नाही होऊचा काय नाही होऊचा घेवा चलताय सर चल आम्ही येतो आहे सावकाश कोणचा कोणचा माका माहिता कोण असा तर भावीत माका सगळं माहिता सोड मागे सर बसा तुम्ही दत्ता दत्ता बसो सर बसो सावकाश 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 अण्णा जा पाणी हाड गो पाणी हाड अहो काय होता हो जीव जायत नाही माझं जिवंतच आहे मी मागा कोणी मारू शकणार नाही घेवा पाणी घेवा हे पाणी नको मागा तो माझा जीव घेणार हिम्मत असा त्याची मीच त्याचा जीव घेईन अण्णा पांडून काय केल्या अरे काहीतरी बोलला असात पण त्याचा किती मनावर घेता काय कळतं ते का आधीच बघतास ना त्याचा काय झालेला बिचाऱ्याचा अण्णा पांडू काय करणार तो नाही त्या बापड्याचा जीव गेलो असतो
कोणाचा जीव गेलो असतो? अहो पांडूच हो, ते का मारी होतास, त्याचो गळो आवळलास. अहो ते का श्वास पण घेऊ येईना होतो. पांडू? होय अण्णा. पांडूक मारले ना? अरे काय होता ह्यांका? त्यांच्या अशा वागण्यान काहीतरी विपरीत घडला असता. ह्यांचा काय करायचा ना तर मका काय कळणार नाही रे. काहीतरी नक्की झालं असणार, त्याशिवाय असे नाही वागूचे. ए कोण आहे? कोण? कोण? ए कोण आहे थैसर? कोण आहे? समोर ये. ये. कोण असा? असं समोर ये. घाबरटले कसं? आई, काय झालं सुषमा? हा बाळा, अगं तिला पाणी दे आधी. घे घे बाळा, पाणी पी. बाळा, वाईट स्वप्न बघितलंस का? ए बाबा, ये झोप माझ्याकडे, झोप. कमलाकर, अरे काय केलंस तू? निदान पोरीचा तरी विचार करायचास. कुमुदिनी, माझं एक ऐकशील? तुम्ही दोघींनी आता इथे राहण्यात काहीच अर्थ नाहीये. इथल्या आठवणीने उलट त्रास होईल तुम्हाला. नाही ताई, बऱ्याच बदल्यानंतर या गावात आलो आम्ही. हे सगळं उभं केलं. यात त्यांची आठवणी आहेत. इथून कुठेच जाता येणार नाही. इथे राहिलो ना तर ते सतत आमच्या बरोबरच आहेत असं वाटत राहील. अगं पण हिचं काय? एवढ्या लहान वयात तिला हे सगळं पाहायला लागतंय. त्यात तुम्ही दोघी नातेवाईक नाहीत जवळ.
गावातल्यांनी कितीही मदत केली तरी ते परकेच ना. त्यांच्यावर तरी किती अवलंबून राहणार आहेस. म्हणून म्हणते चला तुम्ही दोघी मुंबईला. नाही, तुमच्यावरही ओझच होणार ना आम्ही. अगं, माझा एकुलता एक भाऊ होता तो. अडल्या नडल्या प्रसंगाला अगदी हक्काने मदत करायचा. त्याने साठवलेल्या पैशात माझा संसार उभा केला. त्याचे उपकार नाही आहेत का माझ्यावर? आणि तुम्ही काही मला परक्या नाहीत. तसंच काही असेल ना ताई तर सांगू आम्ही, पण आता इथून कुठेच जाणार नाही. सुषमाला तरी ती सुद्धा माझ्या बरोबरच राहील. सुषमा, नको करूच आता बाबांचा विचार. ते नाही येणार परत. ये झोप ये. झोप.
कोण असस तो? कोण असस तू? कोण असस तो? जीव घेईन तुझं. जेव्हा समोर येशील जीव घेईन तुझं. 100 मरणं दाखवेन तुका. 100 मरणं दाखवेन. अण्णा 20 पुरुष खोले ही विहीर. माझा पण जीव गुदमरत होता माझ्या कुमुदिनीसाठी, माझ्या सुषमासाठी. पण मी जीव दिला कारण माझ्यात हिंमत होती. तुझ्यात आहे हिंमत? दाखव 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 हिंमत, दाखव हिंमत. आत गेलेला सहजासहजी परत जिवंत येत नाही अण्णा. मी माझ्या कुमुदिनीला काही दिलं नाही. पैसा दिला नाही, अडका दिला नाही, दागदागिने दिले नाही. तू काय दिलंस तुझ्या बायकोला, पोरांना? काय दिलंस? मनस्ता तुझी नाहीये लायकी जगण्याची. चल तुला आत घेऊन जातो पाण्यात खोलवर. तळ दाखवतो तुझ्या विहिरीचा. बघ कसा जीव गुदमरतोय. चल आत चल.